गेली कामावर दूर देशी गेला बाबा गेली कामावर नीज दाटली डोळ्यात नीज दाटली डोळ्यात तरी घरी कोणी नाही कसा चिमणासा जीव कसा बसा रमवला चार भिंतीत राहून दिसभर दमवला आता पुरे झोप सोन्या कुणी म्हणतच नाही नीज दाटली डोळ्यात तरी घरी कुणी नाही कशासाठी कोण जाणे देती शाळेमध्ये सुट्टी कुणी बोलायला नाही कशी व्हावी कट्टी बट्टी खेळ ठेवले मांडून परी खेळ गडी नाही नीज दाटली डोळ्यात तरी घरी कोणी नाही दूर देशी गेला बाबा गेली कामावर आई नीज दाटली डोळ्यात तरी घरी कुणी आई येल जरा बाबाकडे बघ बाबाच्या डोळ्यामध्ये पावसाचे ढग आई जरा बघ जरा बघ आई येल जरा बाबाकडे बघ बाबाच्या डोळ्यामध्ये पावसाचे ढग आई जरा बघ जरा बघ बाबा असा बघायला दिसे नाग बरा आळी मिळी गुपची पडलेला हरा बाबा असा बघायला दिसे नाग बरा आळी मिळी गुपची पडलेला हरा हले नाही डुले नाही जसा काही फोटो हले नाही डोले नाही जसा काही फोटो आवाजही त्याला माझा लांबूनच येतो आई जरा बघ जरा बघ उभा तर उभा बसे तर बसे हसे तेव्हा अजूनच कसा नुसा दिसे उभा तर उभा आणि बसे तर बसे हसे तेव्हा अजूनच कसं नुसा दिसे विचारले बाबा काय पाहतो ससा बघे म्हणे आभाळाचा लागतो का थाल काय सांगू पोरी तुला कळणार नाही आभाळ ना आले हाती जमीनही नाही चहूकडे कोंडलेल्या जगण्याच्या दिशा हाती नाही काम गाडा चालायचा कसा हाती नाही काम गाडा चालायचा कसा घोडा झालो तरी काही शिकलोच नाही विकायाच्या जगामध्ये टिकलोच नाही आई जरा बघ जरा बघ आणि मग उठून कुशीमध्ये घेतो
ओले डोळे पुसुनिया ओली पापी देतो घाबरतो जीव बाबा असे काय बोले चित्रातले रंग त्याच्या जसे ओले ओले चेहऱ्याचा रंग त्याच्या सांग कुणी नेला चेहऱ्याचा रंग त्याच्या सांग कुणी नेला हसणारा बाबा कुणी पळून नेला हसणारा बाबा कुणी पळून नेला आई जरा बघ आई आई ये ना जरा बाबाकडे बघ बाबाच्या डोळ्यामध्ये पावसाचे ढग आई जरा बघ जरा तर गावातल्या एका शाळेत येता एक नव विद्यार्थी आणि मुखार किती जाता ते तुम्हीच पळयात. नमस्ते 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 बसा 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 रे बसा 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 नमस्ते चला चला आम्ही आता अजेरी सुरू करूया. अजेरी क्रमांक 1 अजर गुरुजी अजेरी क्रमांक 2 अजर गुरुजी अजेरी क्रमांक कोण असा झालं पोया कोण ना अजरी क्रमांक 26 27 28 29 30 सगळे अजर गुरुजी बसा बसा तुकाराम देंगा करून बसला देंगा भितर पांडुरंग नाकांचं बोट बाहेर काढ नाकांचं बोट बाहेर थापट म्हटलो चला चला गुरुजी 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 आप भितर येऊ गुरुजी. ए ए ए ए तू ऑलरेडी भितर पावला आणि खंय भितर येता बाहेर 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 रिवर्स वत ना गुरुजी. रिवर्स ना कोण रे तू कोण रे माका ओळखू ना गुरुजी. ना हांव नेवो विद्यार्थी. नेव्वा हय गुरुजी. फॅक्टरीसून डायरेक्ट शिल्पॅक तशें न्ही गुरुजी मागीर ह्या शाळेन नेवो. म्हाका सांग तुझें नांव कितें रे नांव कितें रे माझे नाव ओडिसी. ओडीचे सर्टिफिकेट हाडल्या ओबीसी न्ही ओडिसी ती डी आसता न्ही इंग्लिशीतली अशी शी शी न्ही शी अशी असता ही डी ओडिसी. ओडीशी ओडीशी म्हणजे ओडिसी म्हणजे ओरिजिनल डुप्लिकेट चिरपुटकार. चिरपुटेचो फोण्याचो हांव ओरिजिनल रे पूण बापूय डुप्लिकेट. बापूय डुप्लिकेट नाव डुप्लिकेट बापूय तसो ओरिजिनलूच. हे म्हाका एक सांग रे तुजें नांव इंग्लीश कित्याक इंग्रजी कित्याक मागे बापायक न्ही गुरुजी इंग्लीश खूब आवडटाली अशें म्हणून तेणें म्हाका नांव दवरलें इंग्लीश ओरिजिनल. पण गुरुजी म्हाका इंग्लीश अजिबात आवडना. आवडना तुका खंयची भाशा आवडटा खंयची भाशा आवडटा तर मराठी छे हिंदी हट पंजाबी छे तामीळ तेलुगू तिळगूळ असले पयर आमी संक्रांती वाटले ते गराडे. तेलुगू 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 ना तेलुगू तेलुगू ना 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 गुरुजी ना मागे न्ही गुरुजी इंग्लीश तांबडी मराठी हळडी हिंदी 5वी. म्हणजे तुझे ट्रॅफिक सिग्नल कशें मरे वळटून या तांबड्या 5वें म्हणून मागे गाडी आडकळटा कशी इंग्लीश उलयतना अशें कोंकणी उलयतना सॉलिड डामून दिता हांव. कितें तें